हे रे आम्ही आठ कॉलेज बरे असा गव्हर्मेंटान मास प्रमोशन कॅन्सल केले मरे. किती सांगताय रे तू? हय रे. काय जातले रे आमच्या आता? हय आमका आता हे भरून शिकचे पडटले. हा? तकली भरून रे. हा तकली भरून निदोंग गेले जॅम येता. हय सांगा ठीक आहे होता एकदम रात्री पाहिजे मला खबर आहे मास प्रमोशन बंद झालं थांबा ना आपलं. हो ना बुक केलं. सायनात पास मारा ना बाप्पा. कित्याक फुडल्या वर्सा तरी पास जातलो मरे काय फुडल्या वर्सा माझ्या नावाची घाण करतात. ना जाता पास. कर हा जा हा मातसो शिक सांग त्या 40 पास मरा ना बाप्पा. किया रे गेल्या 40 फेल ह्या 40 फेल होय. माझ्या नावाची घाण कोण सोडटा मग सारखी तू ना फुडल्या वर्षी बरो शिकतलो मरे हय. शिक हा पय 8वीक पावलो तरी तुझी खाड पय किती जाल्या हा शिक मातसो. होय. प्रेशर कुकर जैसे सर की बच जाए ना सीटी तब तक मार रट्टा मार हो पटक पटक के सर गिरा दे नॉलेज की दीवार रट्टा मार. अरे अरे सांग ना शिकून झाले रे तुझे एकूण आन्सर उरला रे. काय फायदा ना आता. कित्याक रे? अरे कोरोना व्हायरस खबर आहे म्हणा तुका. हो. तेका लागून एक्झाम सगळं कॅन्सल मरे. आता किती करपाय रे? कॅन्सल केलं तू पोर अरे. अरे डायरेक्ट आपण नाही तर पुढे तुकडले. अरे देवा. एक बरे बरे झालं आमच्याकडे काय वाढलं ते होय का म्हणा. इथले शिकून काय फायदा ना रे. लौड़े लग गए लौड़े लग